राहते ना, स्टेज सोडा, स्टेज पासून तर गर्दी असतेच, एवढी तुफान गर्दी, हे झाडावर चढतीयत, वरून पडायचे बाकी राहते. एक सांगू, डीजे वरती नाचणाऱ्या नृत्यांगना बघून कित्येकांचे हातपाय थिरकतील. डीजे वरती नाचणाऱ्या नृत्यांगना बघून कित्येकांचे हातपाय थिरकतीलही, पण कीर्तनातला टाळ आणि मृदुंग ऐकून ज्याचे हातपाय थिरकतील त्यानं समजावं आपला जन्म धन्य आहे. नाचो कीर्तनाचे रंगी, नाचो कीर्तनाचे रंगी, नाचो कीर्तनाचे रंगी, नाच कीर्तनाचे रंगी, नारा दीप लावून जगी, नारा दीप लावून जगी, नारा दीप लावून जगी, नाच रंगी, नारा दीप लावून जगी, नारा दीप लावून जगी, नाचो कीर्तनाचे रंगी, नाचो कीर्तनाचे रंगी, नाचो कीर्तनाचे रंगी, नाचो कीर्तनाचे रंगी. नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू. कीर्तनामध्ये यावं, इथं नाचावं गावं, जन्माची धन्यता आहे. लेकरं उभी आहेत, येतायत, नाचतायत, गातायत, नाही का? किती गोड आणि बसली तिथले लेकरं. जन्माला यावं ना, माहित नाही आमचं मरण कधी आहे काय, आम्हाला माहित नाही, कल्पना नाही, पण जन्माला यावं तर असं इथं यावं, इथं जगावं, इथं नाचावं, इथं रंगावं, इथं गुंगावं. नाही तर आपले काही काही उभं मरत येत. ते 14 तारखेला येते तर आमच्याकडे तर लई गेले, आमच्या भागात लई गेली, रोडच जागा, रस्त्यात जागा गेलेली, एवढा पैसा का ठेवायला जागा नाही. आणि पोरग कहून गेलं तर फक्त ती नाही म्हणली. गुलाबाचं फुल घेतलं, तिच्या पुढे गेलं, तिला म्हणता अगं ऐक, मी तुझा कृष्ण, तू माझी राधा. ती म्हणती जमणार नाही, मी तुझी बहीण आणि तू महा दादा. घेतली फाशी, घेणं नाही देणं नाही. मरावं कुणासाठी नाही, याला पण महत्व आहे. कुणासाठी मरावं? कौन मरता है बेवफा सनम के लिए, 2 गज जमीन नहीं मिलेगी दफन के लिए. कौन मरता है बेवफा सनम के लिए, 2 गज जमीन नहीं मिलेगी दफन के लिए. अगर मरना ही है तो मर इस वतन के लिए, कम से कम तिरंगा तो मिलेगा हमारे कफन के लिए, हमारे कफन के लिए. जगावं माणसानं धर्मासाठी, मरावं धर्मासाठी, जगावं परमार्थासाठी, मरावं परमार्थासाठी. एक काहीतरी तर जमलं पाहिजे. आदरणीय हरिभक्तीपरायण चैतन्यजी महाराज देगलूरकरांची वाचावी ज्ञानेश्वरी फार सुंदर चिंतन आहे. चिंतन ज्यांना ऐकायला आवडतात ना, त्यांनी एक गोष्ट ऐका. सद्गुरू धुंड महाराज देगलूरकरांचा नामचिंतन सोहळा सप्ताह साजरा झाला आई मुक्ताई साहेबांच्या फडावरती. तर मुक्ताई मंदिर या युट्यूब पेजला जर सर्च कराल ना, तर वाचावी ज्ञानेश्वरी सद्गुरू धुंड महाराज देगलूरकरांची फार, ज्या नामचिंतन सेवेमध्ये सप्ताहामध्ये देगलूरकर महाराजांची चिंतन आहे, त्याच्यात एक वाक्य महाराज वापरतात की केलेलंच कर्मच भोगावंच लागतंच. चक्रांत व्याकरण दृष्ट्या का? कारण ती अटळ आहे, आणि जी गोष्ट अटळ आहे तिथं चक्रांत येतं. आता याला उदाहरण देतात महाराज की जसं बापानं वैताग दिला आणि पोरानं बापाला पाठीशी घेतलं. बापानं वैताग दिला म्हणून पोरानं बापाला पाठीशी घेतलं आणि लांब नेऊन सोडलं. पण कसं असतंय, म्हातारी माणसं आणि मांजर किती लांब नेऊन सोडा. ऐकताय ना? गावकरी झोपले का काय? म्हातारी माणसं आणि मांजर किती लांब नेऊन सोडा. आपण घरी यायच्या ते घरी हजर. बापाला दारात पाहिलं, पोरग विचारतो कवा आले, म्हणत तू याच आधी. परत पाठीशी घेतलं, काशीला आणलं, गंगेच्या किनारी आणल्यानंतर आता मात्र बापानं बघितलं, तू मला कशाला आणलं मला माहितीये, आता मलाही तुझ्यासोबत राहण्याची इच्छा नाही, पण एक काम कर, मला इथं नको ढकलू, थोडासा पुढं ने. पोरग म्हटलं इथं पाणी, पुढं पाणी सारखंच आहे, मरायचं तर इथंच मरायला. लय वैताग दिलं, इथं काय तिथं काय, जायचं तर आहेच ना. पोरग म्हणताय बापाला इथं जा, बाप म्हणताय पाया पडतो तुझ्या, पण मला इथं नको ढकलू, थोडासा पुढं घे. कारण काही वर्षांपूर्वी माझ्या बापाला मी इथं ढकलला होता. काही वर्षांपूर्वी माझ्या बापाला इथं ढकलला होता. केलेलंच कर्मच भोगावच लागतं. जग जीवनाचे सार यावे जाणून सत्वर, जग जीवना
तैसे फळ देतो ईश्वर